स्क्रीन दिसतोय? हो सर. हो सर. तर लिहायचं काम करायचं नाही. जस्ट तुम्हाला एक कागदात पेन ज्यावर ठेवला तरी चालेल. काही तुम्हाला शंका असेल तेवढं लिहून ठेवा, पण आपल्याला रायटिंग करायची नाही. ठीक आहे. तर हे जे काही मटेरियल मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा काही मटेरियल आहे आपल्या PHY 506 म्हणजे टेक्निकल इलेक्ट्रॉनिक्स, हा 6वा पेपर आहे. तर याचे जे काही मटेरियल असेल ते मी तुम्हाला गुगल क्लासरूमला अवेलेबल असेल, त्याच्यावरनं तुम्ही वाचू शकतात, प्रिंट काढू शकतात किंवा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही सेव्ह पण करू शकतात ती फाईल. त्याच्यामुळे लिहायचं टेन्शन घ्यायचं नाही. आता आज एक ही PPT मला सापडली आहे, याचं थोडस 5-10 मिनिटं आपण ओव्हरलुक करणार आहे. पहिलं जे युनिट आहे ते इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स अँड डिव्हाइसेस आहे. त्याची नोट्सची स्कॅन केली आहे मी, ती आपण पाहू थोड्या वेळात. त्याच्या आधी आपण या ज्या PPT आहेत याच्यात जस्ट इंट्रोडक्शन दिलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स दॅट यू नीड टू बिल्ड अ मोटर स्पीड कंट्रोलर म्हणून. जस्ट तुम्हाला माहितीसाठी आपण फक्त रेजिस्टन्स, कॅपॅसिटर आणि इंडक्टर यांचे पार्ट्स कसे असतात, कशा पद्धतीने ते दिसतात, याच्यात पिक्चर आहेत, ते जस्ट तुम्हाला मी माहितीसाठी सांगतोय. तर पहिला जो इलेक्ट्रॉनिक कंपोनंट घेणार आहे आपण तो रेजिस्टर आहे. The register implies the flow of electricity through a circuit. The registers have a set value. Voltage, current, and resistance are related to Ohm's law, as you know. Resistors are good way to control voltage and current in your circuit. त्याचा सिम्बॉल दिला आहे. आणि रेजिस्टन्स कसा दिसतो आपण FY ला पाहिला आहे. रेजिस्टन्स त्याच्यावर कलर बँड असतात, त्याला 2 टर्मिनल असतात. तर जस्ट रिमाइंड द सिम्बॉल ऑफ रेजिस्टर अँड देअर व्ह्यू. रेजिस्टन्सवर कलर बँड्स असतात. These color bands are number: first band, second band, third band, fourth band. The first color band, second color band. कलर कोडिंग चार्ट आहे. त्या कलर कोडिंग चार्ट वरनं आपण B.Sc. ला प्रॅक्टिकल घेतलं होतं. टू calculate the values of resistance by using color coding. हे 2 तर कलर कोडिंगच्या प्रॅक्टिकल मध्ये आपण बाय युजिंग कलर कोडिंग चार्ट रेजिस्टन्सचे व्हॅल्यू काढल्या होत्या. याच्यामध्ये एक एक्झाम्पल घेतलंय. ब्लॅक, ब्राऊन, रेड, ऑरेंज, येलो, ग्रीन. ते कलर चे नंबर्स आहेत की आपण रेग्युलर यार्डला फर्स्ट युनिट पाहणार आहे. त्याच्यामध्ये आपण शिकणारच आहेत. रेजिस्टन्सचे युनिट, knowing your units is important. किलो ओम, मेगा ओम मध्ये आपण रेजिस्टन्स मेजर करतो किंवा ओम. तर मिली, मायक्रो, नॅनो आणि पिको कॅन बी यूज इन अदर कंपोनंट्स.
रेजिस्टन्सला मिली ओहम असं म्हणत नाही आपण, मायक्रो ओहम म्हणत नाही किंवा नॅनो ओहम नाही, तर किलो आणि मेगा ओहम रेजिस्टन्स युनिट आपण डिफाईन करतो. किलो मीन्स 1000, मेगा मीन्स 10⁶, मिली मीन्स 10⁻³ मायक्रो मीन्स 10⁻⁶, नॅनो मीन्स 10⁻⁹. 1/1 नॅनो. तर हे युनिट्स महत्वाचे आहेत. पिको मीन्स 10⁻12. हे जनरल माहिती आहे, ही आपल्याला कायमस्वरूपी डोक्यामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून केव्हाही कन्व्हर्शन आलं, किलोचं मेगा मध्ये आलं किंवा नॅनो मध्ये आलं, तर हे कन्व्हर्शन आपल्या लक्षात आलं पाहिजे. तुमच्या लक्षात आलं असेल, किलो मीन्स 1000, मेगा मीन्स 10⁶, म्हणजे 1/6. मिली मीन्स 1/1000, म्हणजे किती म्हणतो आपण, 10⁻³ मायक्रो मीन्स 1/1/6, म्हणजे 10⁻⁶. नॅनो मीन्स 10⁻⁹ आणि पिको मीन्स 10⁻12. ठीक आहे. Then second electronic component is the capacitor. तर कॅपॅसिटर स्टोअर्स इलेक्ट्रिकल एनर्जी. The capacitor is measured in farad. Farad unit आहे कॅपॅसिटरचं. Small capacitor usually in electronics are often measured in microfarad or nanofarad. The micro means 10⁻⁶, nano means 10⁻⁹ farad. याच्यात काही पिक्चर्स दिलेले आहेत. तर लेफ्ट साइडचा जो कॅपॅसिटर आहे तो इलेक्ट्रोलायटिक कॅपॅसिटर आहे. त्याच्या बाजूला जो ऑरेंज दिसतोय तो पेपर कॅपॅसिटर आहे आणि राईट हँडला त्याचा सिम्बॉल आहे. तर कॅपॅसिटरचे सिम्बॉल आपण F5 पासून पाहतोय. इट इज ए 2 पॅरलल कंडक्टिंग प्लेट्स separated by a dielectric material. त्याच्यानंतर कॅपॅसिटरचे टाइप्स पडतात, पोलर कॅपॅसिटर आणि नॉन पोलर कॅपॅसिटर. पोलर कॅपॅसिटर ज्या कॅपॅसिटरला पोलॅरिटी असते आणि नॉन पोलर कॅपॅसिटर ज्यांना पोलॅरिटी नसते. याचे डिटेल्स आपण पहिल्या युनिट मध्ये शिकणार आहे. खाली हे सिम्बॉल दिले आहेत. सुरुवातीचे 3 सिम्बॉल जे आहेत ते पोलर कॅपॅसिटर आहेत, आपलं नॉन पोलर कॅपॅसिटर आहेत, आणि शेवटचा जो कॅपॅसिटरचा सिम्बॉल दिला आहे तो पोलर कॅपॅसिटर आहे. आता हा कट फ्यू वे या ठिकाणी कॅपॅसिटर कशा पद्धतीने कन्स्ट्रक्ट केलेला असतो, तर त्याचा कट फ्यू वे एक सिरॅमिक म्हणून डायलेक्ट्रिक वापरलेला आहे. 2 कंडक्टिंग प्लेट्स आहेत, त्याच्या आतमध्ये सिरॅमिक डिस्क, जी ब्राऊन कलरची डिस्क दिसते ती सिरॅमिक डिस्क आहे. इलेक्ट्रोड जे आहेत ते मेटलचे इलेक्ट्रोड्स आहेत. 2 कनेक्टिंग वायर्स आहेत आणि वरून जे असतं ते प्रोटेक्टिव्ह कोटिंग असतं. तर जस्ट तुम्हाला कॅपॅसिटर कसा दिसतो ते त्याच्यासाठी सिम्बॉल दाखवला आहे. त्याच्यानंतर डायोड दाखवला आहे या ठिकाणी. पीएन जंक्शन डायोड सर्वांना माहिती आहे. डायोडला 2 टर्मिनल्स असतात, एक एनोड असतो, एक कॅथोड असतो. त्याचा सिम्बॉल या ठिकाणी दाखवला आहे. आणि तो डायोड आपण लॅबोरेटरीमध्ये पाहतो, त्याच्यामध्ये ब्लॅक कलरचा डायोड असतो. त्याच्या एका साइडला सिल्वर रिंग असते. सिल्वर रिंग जी असते
ती कॅथोड म्हणून आपण घेतो, त्याच्या अपोजिट एनोड टर्मिनल घेतो. तर डायोड सर्किट प्रोटेक्शन साठी वापरला जातो. काही स्विचेस मध्ये डायोड वापरला जातो. तर ते डायोडचे सिम्बॉल्स आहेत. त्याच्यानंतर लाईट इमिटिंग डायोड आहे. तर हे सुद्धा आपण लॅबोरेटरीमध्ये पाहणार आहे. ज्या डायोड पासून लाईट इमिट होतो, तर लाईट इमिटिंग डायोड इज अ सेमीकंडक्टर डिव्हाइस. ज्यावेळेला त्या डिव्हाइस मधून इलेक्ट्रिसिटी पास होते, लाईट ग्लो होतो, आणि ज्या वेळेला इलेक्ट्रिसिटी ऑफ असते त्यावेळेला लाईट ग्लो होत नाही. आपण लाईट इमिटिंग डायोड ट्रान्सड्यूसर मध्ये की इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू लाईट एनर्जी, हे सुद्धा आपण ट्रान्सड्यूसर या चॅप्टर मध्ये शिकणार आहे. आता रेजिस्टन्सचे टाइप्स असतात. देर आर 2 टाइप्स ऑफ रेजिस्टन्स. वन इज फिक्स्ड रेजिस्टर and another is the variable register. तर या स्लाइड मध्ये फिक्स्ड रेजिस्टरचे सिम्बॉल आणि व्हेरिएबल रेजिस्टरचे सिम्बॉल दाखवलेला आहे. आणि जो डिव्हाइस तुम्हाला दिसतोय तो पोटेन्शियोमीटर आहे. पोटेन्शियोमीटर इज नथिंग बट द व्हेरिएबल रेजिस्टन्स. त्याचे 3 टर्मिनल दिसत आहेत. त्याच्यानंतर हाऊ अ व्हेरिएबल रेजिस्टर वर्क्स. तर स्विच असतं त्याला, आपण त्याचा जो शाफ्ट आहे तो शाफ्ट रोटेट करतो, आणि जसं शाफ्ट आपण एका टर्मिनल पासून दुसऱ्या टर्मिनल पर्यंत रोटेट करतो तसं त्याचे रेजिस्टन्स व्हेरी होतो. ते डिटेल कन्स्ट्रक्शन वर्किंग आपण पहिले युनिट ज्या वेळेला चालू करू त्यावेळेला आपण फिक्स्ड रेजिस्टरचं वर्किंग, फिक्स्ड रेजिस्टन्सचं स्पेसिफिकेशन आणि त्याची रेंज, हे सर्व आपण त्याच्यात शिकणार आहे. त्याच्यानंतर व्हेरिएबल रेजिस्टन्सचे सुद्धा प्रिन्सिपल, कन्स्ट्रक्शन, वर्किंग आणि त्याची स्पेशालिटी, त्याची रेंज किती असते, ते पण आपण युनिट फर्स्ट मध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर आहे ट्रान्झिस्टर्स. Transistor is a semiconductor device used to amplify and switch electronic signals and electrical power. ट्रान्झिस्टर ॲज ए स्विच म्हणून पण काम करतो. ट्रान्झिस्टर ॲज ए एम्प्लिफायर म्हणून पण काम करतो. तर तुम्हाला जस्ट कॉम्पोनंट व्ह्यू व्हायला पाहिजे, कॉम्पोनंट तुम्ही पाहायला पाहिजे, म्हणून या स्लाइड्स या ठिकाणी मी दाखवतोय. तर राईट हँड साइडला जो 3 टर्मिनल ट्रान्झिस्टर आहे तर तो युजिंग प्लॅस्टिक केस आहे, आणि लेफ्ट हँड साइडला जे ट्रान्झिस्टर्स आहेत ते मेटल आहे. बाहेरून जी केस आहे ती मेटलची केस आहे. तर पीएनपी ट्रान्झिस्टर, एनपीएन ट्रान्झिस्टर, ॲज वी नो द ट्रान्झिस्टर्स 3 टर्मिनल्स, collector, emitter, base. These transistors is composed of semiconducting material, at least 3 terminals. त्याच्यानंतर काही सेमीकंडक्टिंग ट्रान्झिस्टर्स असतात. बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर, फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर, एन चॅनल फेट और पी चॅनल फेट, हे आपण PHY 504 जो 4th पेपर आहे त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉनिक सेकंड आपण शिकणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे बीजेटी, यूजेटी, फेट हे सर्व आपल्याला त्याच्यात पाहिजे. ते स्कीमॅटिक सिम्बॉल्स आहेत, बीजेटी, पीएनपी और एनपीएन. तर ॲरो महत्वाचे आहेत. ॲरो जे आहेत त्या ॲरोवरनं तो पीएनपी आहे का एनपीएन आहे. तर जो ॲरो असतो तो इमिटर या टर्मिनलला ॲरो दाखवलेला आहे,
इमिटर टर्मिनलला ॲरो आउटगोईंग असेल तर तो NPN ट्रान्झिस्टर असतो आणि इमिटर टर्मिनल बेसकडे ॲरो दाखवलेला असेल तर तो PNP ट्रान्झिस्टर असतो. आता फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर मध्ये टर्मिनलला नाव वेगळे असतात, गेट, सोर्स आणि ड्रेन. तर गेट आणि सोर्स मध्ये ॲरो दाखवलेला असतो. त्या ॲरोच्या डिरेक्शन वरनं तो N चॅनल फेट आहे का P चॅनल फेट आहे. Then these electronic components used in the integrated circuit. The integrated circuit means IC. This IC is the brain of the electronic circuit. The modern microprocessor IC can have billions of transistors per square inch. एका इंच मध्ये billions of transistors are used in integrated circuit. So you just remind this. Then IC terminology याच्यामध्ये आपण ओपॅम आपण डिटेल मध्ये शिकणार आहे. ऑपरेशनल ऍम्प्लिफायर त्याचा शॉर्ट फॉर्म ओपॅम असा असतो. याच्यामध्ये ओपॅम मध्ये 2 ट्रान्झिस्टर यूज केले असतात. आपण इंटरनल सर्किट डायग्राम ऑफ ओपॅम पण पाहणार आहे, त्याचे मॅथमॅटिकल ऑपरेशन. तर ओपॅम इज अ mathematical operations we can application of op-amp. So op-amp as a adder, op-amp as a subtractor, op-amp as a differentiator, op-amp as a integrator. These are the linear applications of op-amp of mathematical operations. And non-linear application of op-amp is op-amp as a uh, op-amp as a edge bridge, varying voltage. Then we can study the printed circuit boards. Printed circuit boards, components are attached in this board. We have studied this separate unit or PCB. Shortly, we have call it PCB, means printed circuit board. This green view is the printed circuit board or PCB. Then we can see the connection of PCB or view of PCB. Hopefully that you are confusing, because large lot of components and lot of things we have going these slides. This is the last slide. I hope you have understand